नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं रुद्र सिस्टम या मराठी टेक चॅनलमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही यूट्यूब व्हिडिओसाठी थंबनेल कसा बनवू शकतात। तर मित्रांनो, थंबनेल बनवण्यासाठी आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे पिक्सल ॲप। तर जे तुम्हाला जे काही आपलं प्ले स्टोअर आहे त्याच्यावर मिळून जाईल। तर थंबनेल का बरं लावायचं असतं मित्रांनो, कारण की जे काही नवीन व्ह्यूअर्स आहे त्यांना तुमचं चॅनल माहीत नसतं। जर तुम्ही एखादा चांगला व्हिडिओ जरी बनवलेला असेल तर ते जो काही थंबनेल असतो त्याच्यावर बघून क्लिक करत असतात। तर जे शक्यतो तुमचं जर थंबनेल एकदम अट्रॅक्टिव्ह किंवा एकदम छान डिझाइन जर तुम्ही केलेला असेल तर नक्की तुम्ही जो काही नवीन व्ह्यूअर तुमच्या व्हिडिओवर येणार आहे तो नक्की तुमचं जे काही थंबनेल बघूनच तो व्हिडिओ बघणार आहे। तर थंबनेल एक जे काही महत्त्वाचं रोल प्ले करत असतो आपल्या व्हिडिओसाठी। तर थंबनेल कसा बनवावा तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर चला वेळ वाया न घालता सुरू करूया। त्याबद्दल जर चॅनल नवीन असाल सबस्क्राइब करा, मित्रांबरोबर शेअर करा। चला सुरू करूया। तर एक पिक्सल लॅब ॲप्लिकेशन आपण ओपन करून घेऊ। पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला 3 डॉट दिसेल असेल, त्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथून इमेज साईजवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर कस्टमवर क्लिक करायचं आहे आणि इथून यूट्यूब थंबनेल याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे। तर ही जी साईज आहे ही यूट्यूब थंबनेलच्या साईज एवढी आलेली आहे। तर आता हे जे टेक्स्ट एडिट करू टाकू सध्या आपण। डिलीट केल्यानंतर आता जे 4 नंबरचं ऑप्शन याच्यावर जाऊ, कलरवर सिलेक्ट करू। कलर तुम्हाला जो काही आवडतो तो तुम्ही इथून सिलेक्ट करायचा, जसं की मी आता व्हाईट कलर सिलेक्ट करतो आणि तुम्हाला डन करायचं आहे। डन केल्यानंतर तुम्हाला आता एक गॅलरीमधून एक पिक्चर घ्यायचा आहे या ठिकाणी। तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही तिथून डाउनलोड करा त्याला। फोटोजवर जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जो काही पिक्चर देईन मी तुम्ही डाउनलोड करून घ्या। तर या ठिकाणी मी तो पिक्चर डाउनलोड करतो केलेला आहे सॉरी, आणि तुम्हाला सिलेक्ट करतो। तर याला थोडं आपण मोठं करून घेऊ इथून, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मोठं करा आणि याला थोडं कोपऱ्यामध्ये असं साईडला ठेवून द्या। आता साईडला ठेवलेलं आपल्याला लॉक करून द्यायचं आहे। तर लॉक झालेलं आहे आता हे। आता आपल्याला इथं ना एक टेक्स्ट लिहायचं आहे। तर टेक्स्टवर क्लिक करा आणि या ठिकाणी याला डबल क्लिक करून कट करून घ्या। आता मला लिहायचं आहे की तुम्ही यूट्यूब थंबनेल कसा बनवू शकता। तर मी लिहा आणि यूट्यूब, तर यूट्यूब लिहितो फक्त आणि या ठिकाणी डन करतो। तर याचा कलर आता घ्यायचा, तर ब्लॅकच ठेवतो मी, थोडं हायलाईट। परत ब्लॅकवर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि या ठिकाणी तुम्हाला इथं साईड करायचं आहे। इथं जे बोल्ड आहे तर याला थोडं बोल्ड करू आपण, या ठिकाणी बोल्ड झालेलं आहे। आता याचा जे काही फॉन्ट आहे इथून तुम्ही बदलू शकतात। तर या ठिकाणी मी जो काही फॉन्ट आहे हा ठेवतो आणि डन करायचं आहे। आता याला थोडी साईज मोठी करायची आहे आणि इथे स्लाइड करून तुम्हाला स्ट्रोक याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इनेबल करायचं। इनेबल केल्यानंतर तुम्हाला मी व्हाईट कलर करतो इथं सिलेक्ट आणि याला थोडं मोठं करायचं आहे। मोठं केल्यानंतर इथून टिक करायचं आहे। टिक केल्यानंतर काय करायचं, आता थोडं आपण इथं ठेवून देऊ याला। इथं ठेवल्यानंतर काय करू, आता यूट्यूबचा जो काही लोगो, छोटा लोगो लाल कलरचा तो घेऊ। तुम्हाला तो कुठेही मिळून जाईल। तुम्ही जर क्लीन PNG एक वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला PNG रिलेटेड जे काही आहे ते मिळून जाता। तर मी डाउनलोड केलेला आहे तो घेतो मी। तर अशा प्रकारे जो काही यूट्यूबचा लोगो आहे तो आहे। आता आपण याला थोडं छोटं करून घेऊ, थोडं नाही बरंच छोटं करायचं आता आपल्याला। तर या पद्धतीने आपण इथं ठेवून देऊ। असं ठेवल्यानंतर आता आपल्याला परत टाईप करायचं आहे। तर इथं टेक्स्ट ऑप्शन याच्यावर क्लिक करा आणि डबल क्लिक करा आणि याला कट करून घ्या। तर आता आपल्याला टाईप करायचं आहे यूट्यूब थंबनेल कसा बनवू शकतात। तर मी इथून यूट्यूब आता थंबनेल टाईप करतो, थंबनेल या ठिकाणी थंबनेल टाईप करून घेतो मी। तर थंबनेल मी आता या ठिकाणी टाईप केल्याने ओके करतो। ओके केल्यानंतर थोडं आता मोठं करायचं आहे। मोठं केल्यानंतर आता आपण याला इथं ठेवू या कोपऱ्यामध्ये थोडंसं। तर याला आपण सगळ्यात पहिले कलर देऊन टाकू, एखादा चांगला कलर। तर कलरमध्ये जाऊ, त्याच्यानंतर या ठिकाणी मी व्हाईट कलर सॉरी जो पिवळा कलर आहे हा सिलेक्ट करतो आणि आता याला पण परत थोडं बोल्ड करायचं आहे। त्यानंतर तुम्ही याला फॉन्ट चेंज करू शकता। जर मराठी फॉन्ट याच्यात तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते बदलू शकता। मराठी फॉन्टचा ऑप्शन नाही आहे माझ्याकडे सध्या, डाउनलोड नाही केले मी। आणि बॅकग्राऊंडवर क्लिक करायचे आणि याला इनेबल करायचं। इनेबल केल्यानंतर जे ब्लॅक कलर आहे याच्यावर परत क्लिक करायचं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही एक थंबनेल किंवा त्याला बॅकग्राऊंड लावू शकता। बॅकग्राऊंड लावल्यानंतर परत खाली याचे जे रेडियस आहे याला थोडं गोल करायचं किंवा तुम्हाला जसं ठेवायचं तुम्ही तसं ठेवू शकता। तर अशा पद्धतीने मी थोडं ठेवलेलं आहे। ठेवल्यानंतर मी त्याला इथं ठेवतो, याला थोडं आपण मोठं करून घेऊ आणि इथं ठेवून देतो। आता थंबनेल कसा बनवायचा, परत त्या टेक्स्टवर जायचं आहे, परत त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून कसा
कसं बनवायचं टाकू आपण, कसं बनवायचं आणि इथून याला ओके करू. ओके केल्यानंतर परत याला थोडं मोठं करायचं आहे. मोठं केल्यानंतर इथं ठेवून द्यायचं आहे. थोडं छोटं करू अजून आपण. कसं बनवायचं परत क्लिक करू. याला कलर देऊ आपण, या ठिकाणी रेड कलर देऊ आपण याला. ओके करू. ओके केल्यानंतर याला टिक करायचे. परत आपण बोल्ड करा. बोल्ड केल्यानंतर परत आता बॅकग्राऊंडवर क्लिक करा आणि बॅकग्राऊंड आपण याचं व्हाईट घेऊ आणि नंतर परत आपण थोडं मोठं करू याला. इथून पण तुम्ही मोठं करू शकतात. त्याच्यानंतर रेडियसवर क्लिक करा थोडं याला, जे काही गोल टाईप होऊन जाईल या ठिकाणी आणि इथं ठेवून देऊ. इथं ठेवल्यानंतर आता कसं बनवायचं तुम्ही आता थंबनेल बघू शकता. तुम्ही तुमची जी काही आयडिया ती लावू शकतात. आणि अजून एक जे स्टिकर आहे या ठिकाणी मी ॲड करतो. तर गॅलरीमध्ये जायचं आहे, परत फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मी या फोल्डरमध्ये ठेवलेलं आहे. ते बऱ्याच माझ्या स्टिकरला थंबनेलला मी लावलेलं आहे. हे स्टिकर इथून मी रोटेट करतो आणि याला ठेवून देतो. तर हे जे स्टिकर आहे मित्रांनो, हे तुम्हाला cleanpng.com या वेबसाईटवर मिळून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही एक क्रिएटिव्ह आणि एकदम चांगल्या पद्धतीने या पिक्सल लॅबचा वापर करून एक थंबनेल बनवू शकता. तुम्हाला सेव्ह करायचं असेल तर हे जे काही 3 डॉट याच्यावर क्लिक करा, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करा आणि इथून कस्टमवर क्लिक करून त्यानंतर अल्ट्रावर क्लिक करा, जेणेकरून हाय रिझोल्युशनचं थंबनेल बनेल आणि सेव्ह टू गॅलरी करा. तर मित्रांनो, गॅलरीमध्ये सेव्ह केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे YT स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये. YT स्टुडिओ ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर तुमचं जे चॅनल ते या ठिकाणी ओपन करायचं आहे आणि जो काही तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं पेन्सिलचं आयकन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत इथं पेन्सिलचं आयकन याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं कस्टम थंबनेलचं ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जो थंबनेल आपण बनवला त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर परत इथं सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचा जो काही थंबनेल आहे या ठिकाणी आता अपलोड झालेला आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुमचं जे काही चॅनल ते या ठिकाणी ओपन करा, युअर चॅनलवर क्लिक करून. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे काही आपलं यूट्यूब जो काही थंबनेल आहे या ठिकाणी अपलोड झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता जो आपण बनवला होता तो. तर अशा प्रकारे तुम्ही यूट्यूब व्हिडिओसाठी थंबनेल बनवून तो लावू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच काही एका टेक्निकल आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.